रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। पावसाळा म्हटलं की भजी ही डोळ्यासमोर येतेच। तर आज मी तुम्हाला एक भजीचा वेगळा प्रकार दाखवणार आहे, म्हणजेच कच्च्या केळ्याचा पकोडा। तर चला सुरुवात करूया। आधी आपण ही केळी घेऊया आणि ह्याची सालं काढून घेऊया। अशा प्रकारे मी चारही जी केळी आहेत ह्याची सालं काढून घेते। आता ह्याची सालं काढलेली आहेत। आता आपण हे कट करून घेऊया। सगळ्यांची देठ कट करायची आहेत आधी। आता ह्याचे स्लाइस करूया आपण। अगदी पातळ पण नाहीत आणि अगदी जाडही नाहीत। आता आपण हे पाण्यात ठेवायचे आहेत, म्हणजे जेणेकरून हे काळी पडणार नाहीत। आणि आता आपण ह्याचं बॅटर करायला घेऊया। आपण इथे घेतोय चण्याचं पीठ। जशी म्हणजे जेवढी केळी असतील त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचे। तर मी इथे 6 टेबलस्पून घेते। 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून जिरं, 1 टीस्पून धणा जिरा पावडर, कोथिंबीर, मीठ चवीप्रमाणे, तीळ 1 टीस्पून, थोडंसं पाणी। आधी थोडं घालायचंय, मिक्स करून घ्यायचंय। अजून थोडं पाणी। छान असं मिक्स झालेलं आहे। आता आपण ह्यात जे आपले कापलेले केळीची कापं आहेत ती घालूया। आता हे सगळं मिक्स करूया आपण, जेणेकरून ह्या सगळ्या कापांना ही जी कापं आपण केलेली आहेत त्याला लागलं पाहिजे सगळं चण्याचं पीठ। तुम्ही बुडवून एक एक घातलं तरी चालेल, पण मी नेहमी असंच करते। तेल मी ऑलरेडी गरम करायला ठेवलं होतं। आता आपण हे फ्राय करून घेऊया। डीप फ्रायच करायचं आहे। छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे। आता आपण हे काढून घेऊया। गरमागरम असे केळ्याचे पकोडे तयार आहेत, ते पण कच्च्या केळ्याचे। सोबत सॉस आहे, हिरवी मिरची आहे तळलेली। तुम्ही ही रेसिपी करायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे। आणि हो, ह्या पावसाळ्यात ह्याचा आस्वाद घ्यायचा आहे। आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे। आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा सबस्क्राईब।